Hello, 1 2 3 4 mic check. Hello. Hello, 1 2 3 4 mic check. येतोय आवाज सर. चलो ठीक आहे, स्टार्ट करूया आपण. ठीक आहे. सो टुडेज टॉपिक इज हॉट. टुडेज टॉपिक इज सायबर डिफेन्स. अगेन पार्ट 2. सो काल आपण जे बघितलं ते पार्ट 1 मध्ये बघितलं असं समज, आणि मी तुझ्यावरती टाकून देतोय ट्युटोरियल टॉपिक आणि इंट्रोडक्टरी नेटवर्किंग हा वाला टॉपिक. नेटवर्किंग सर्व्हिसेस मध्ये काय बघितलंस तू? हॅलो. येस सर. काय बघितलंस नेटवर्किंग पार्ट मध्ये? OSI मॉडेल्स, TCP IP मॉडेल. आय थिंक सो ते हे इंट्रोडक्टरी नेटवर्किंग पार्ट मध्ये आहे. ठीक आहे. एकदम बेसिक आणि टर्मिनल पिंगवाला एक टर्मिनल यूज केला त्यांनी, नंतर ट्रेस राऊट एक यूज केला. असे दोघं टर्मिनल हे कमांड यूज केले. नेटवर्क सर्व्हिसेसमध्ये आणि नेटवर्क सर्व्हिसेस 2 मध्ये काय आहे, दोन गोष्टी आहे ज्या त्या ते दोन पार्ट 1 आणि पार्ट 2 असं पण बोलू शकतो. त्यामध्ये सर्व्हिसेस दाखवले फक्त सांबा, NFS, टेलनेट, SMB, FTP, राईट, ह्या गोष्टी दाखवल्या. मी नेटवर्किंग या नेटवर्क सर्व्हिसेस पार्ट 2 पण दाखवतो. सिमिलर आहे. ठीक आहे. पार्ट 1 आणि पार्ट 2 आय थिंक सो. पार्ट 2 मध्ये काय आहे, अगेन लाईक NFS, SMTP, MySQL, अगेन सेम देर आर सर्व्हिसेस. सो पार्ट 1 पहिलं बघूया. सर्व्हिसेस मीन्स व्हॉट, ही आयडिया तुला आली असेल की सर्व्हिसेस मीन्स व्हॉट. सर्व्हिसेस असा एक पार्ट आहे सर्व्हर मधला की ज्यावरती एक स्पेसिफिक सर्व्हिस चालू आहे. सांभा या जर मला MySQL डेटाबेस चालू करायचा आहे, आता MySQL डेटाबेस मी का चालू करतो, कारण मला कनेक्टिव्हिटी या डेटाबेस कनेक्टिव्हिटी बनवण्यासाठी डेटाबेस बनवण्यासाठी मी तो एक ती सर्व्हिस स्टार्ट करतो. मी त्याला आपण MySQL बोलतो. सेम SMTP काय यूज करतो आपण, जर मला मेल सर्व्हर स्टार्ट करायचा आहे देन आय कॅन यूज SMTP सर्व्हर, राईट. NFS फॉर व्हॉट पर्पज, आपण लाईक NFS सर्व्हर बनवायचा आहे, शेअर करायची फाईल, देन NFS लाईक दिस. सो आपण काय करूया आता, वन बाय वन सर्व्हिसेस चेक करूया आणि सर्व्हिसेस समजून घेऊया. And I think so this topic already we done, right? Okay, so understanding the SMB server. So do you have any idea about SMB server? Hello. नो सर. Okay, so SMB server means what, at least हे तर माहिती असेल. सांबा सर्व्हर. But what purpose we use this SMB server? दॅट आय डोंट नो सर. Sharing or accessing the file, printer, or serial ports and other resources on the same network, right? So why we use this server or services? Because of, like, if we use printer and we want to use this printer within a same network, means तुझ्याकडे एक नेटवर्क आहे. नेटवर्क मीन्स तुझं घर आहे सपोज. ठीक आहे. तुझ्या घरी 4 सिस्टीम आहे अँड यू यूज प्रिंटर ऑल्सो. बट प्रिंटर, जे तुझं जे प्रिंटर आहे ते प्रिंटर तुझ्या डायनिंग हॉलमध्ये किंवा तुझ्या किचनमध्ये किंवा तुझ्या तुझ्या हॉलमध्ये किंवा तुझ्या कुठेतरी आहे, अँड यू यूज युअर PC in other like room, right? So now you want to print. So तू असं करणार नाही, पेन ड्राईव्ह मध्ये तुझ्या फाईल टाकशील आणि प्रिंटरला जाऊन तिथे प्रिंट करशील ना. तू काय करशील, तू तिथनं कमांड देईल प्रिंटरला प्रिंट करण्याची, अँड युअर फाईल और युअर डॉक्युमेंट विल बी प्रिंट, राईट.
तर ते जे काय होतंय ते एका कनेक्टिव्हिटीमध्ये येते, मग त्याला आपण एक सर्व्हिसेस बोलतो जी की सांबा सर्व्हिसेस आहे. ठीक आहे, लाईक दिस. सो प्रिंटर झालं, पोर्ट झालं, सो अदर रिसोर्सेस झालं. सो अदर रिसोर्सेस मीन सॉर्ट, त्याने ते पण दाखवलंय. विच अदर रिसोर्सेस विल बी इन सांबा सर्व्हिसेस इज. सो ते त्यांनी दाखवलंय की नाही, सांबा प्रोटोकॉल, सांबा प्रोटोकॉल 1 सी आय अच्छा सर्व्हिसेस प्रोटोकॉल आहे. ओके, इथे त्यांनी ना डिफरन्शिएट पण केले. व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन सी आय एफ एस अँड सांबा एस एम बी. ठीक आहे, एस एम बी. अँड व्हॉट इज डिफरन्स बिटवीन द सांबा अँड एस एम बी. सोर्सेस नाही दाखवले त्यांनी. व्हॉट इज डिफरन्स बिटवीन एम एफ एस अँड एस एम बी. ओके, रिसोर्सेस नाही दाखवले, सोर्सेस दाखवले. ऑल राईट. सो नाव, so full form of SMB is server message block protocol. ठीक है, and is a client server communication protocol, means client and server दोघांमध्ये हा कम्युनिकेशन होतो. ओके, आता ह्याच्यासाठी तुम्हाला एक कनेक्टिव्हिटी इस्टॅब्लिश करावं लागते. ठीक आहे ना, आणि ती कनेक्टिव्हिटी इस्टॅब्लिश करण्यासाठी, बाइंड करण्यासाठी इथे काही प्रोटोकॉल ओपन होतात, ज्या सर्व्हिसेस स्टार्ट होतात. ठीक आहे, ते पण आपण बघणार आहे. आणि कोण TCP IP वगैरे काय असतं ह्या गोष्टी आपण बघूया. ठीक आहे, नको. So now let's see what is or what run SMB. SMB ला रन कोण करतं? Microsoft Windows operating system since Windows 1995 has included client and server SMB protocol support. Samba, an open source server that support the SMB protocol, also released for the Unix system. So what does Samba stand for? Samba stand for what? Samba stand for Server Message Block Protocol, right? If I'm not wrong. Yes. Server Message Block, not a protocol. Right. So what type of protocol is Samba? कोणता protocol आहे हा? Samba? Sorry, SMB? Server message block. Server Message Block. हा प्रोटोकॉल आहे. प्रोटोकॉल कोणता आहे? सांग. हे बघ, आन्सर तुझ्या समोर आहे. Client server. Client server. क्लायंट सर्व्हर. नक्की Yes. करू. कुठे गेलं क्लायंट सर्व्हर? कॉपी पेस्ट Yes. करूया आपण. व्हेरी क्लायंट सर्व्हर. ओके, इट इज अ प्रोटोकॉल. इज इट प्रोटोकॉल? सर काय म्हणाले, तुमचा आवाज नाही आला पर. क्या बोलते हैं? तुमचा What आवाज ब्रेक type झालेला of म्हणे. अच्छा, what type of protocol is SMB? टाईप तर दोनच आहेत ना, एक तर क्लायंट सर्व्हर, सर्व्हर क्लायंट. तर क्लायंट सर्व्हर प्रोटोकॉल आहे ना हा. हे बघ, आता इथं वाचून बघ. ठीक आहे, क्लायंट कम्युनिकेशन. SMB सर्व्हर क्लायंट ब्लॉक प्रोटोकॉल इज अ क्लायंट सर्व्हर कम्युनिकेशन प्रोटोकॉल used for the sharing access file, the printer service, serial port and the resources of the network. Server make a file system and other resources like printer name and like if available client on the network. ठीक है, client computer may have their own hard disks but ठीक है won't access the share the system and the printer of the server. The Samba SMB protocol is known as response request protocol. त्याला काय कोणता प्रोटोकॉल बोललं जातं? SMB protocol is known as रिस्पॉन्स रिक्वेस्ट. हा रिस्पॉन्स रिस्पॉन्स रिक्वेस्ट. रिक्वेस्ट. म्हणजे आपण काय करतोय, रिक्वेस्ट देतोय, मग त्याला काय भेटतंय? रिस्पॉन्स भेटतोय. सो क्लायंट सेंड द रिक्वेस्ट टू द सर्व्हर अँड दॅट रिक्वेस्ट रिस्पॉन्स विल गेट फ्रॉम सर्व्हर टू क्लायंट. So this protocol, SMB protocol is client server, sorry, response request protocol. Got it. So what do you client connect to the server using?
सर्व क्लायंट कनेक्ट टू द सर्व्हर. आता क्लायंट हा कसा कनेक्ट करतोय सर्व्हरला? कनेक्ट सर्व्हर युजिंग द टीसीपी आयपी. ठीक आहे. येस. तो सर्व्हरला कसा कनेक्ट करतो? टीसीपी आयपी. लेट्स सी, चेक करूया आपण. बरोबर आहे का? ओके. व्हॉट सिस्टीम डज सांबा रन ऑन? व्हॉट सिस्टीम डज, कोणती सिस्टीम सांबा रन कर, म्हणजे सांबा रन होते कोणत्या सिस्टीम? इथे युनिक समथिंग काहीतरी बोलला पण होता तो, युनिक सिस्टीम. ठीक है ना, मीन्स लिनक्स सिस्टीम. येस. लिनक्स. ओके. हाँ, यूनिक सिस्टम. ऑल राइट. सो आवर ऑल क्वेश्चंस आंसर्स करेक्ट, and I hope so. तू समजलं की Samba stand for this. हे theoretically झाला. What types of Samba server protocol use? Response request. I mean response request काय असतं? असं असतं. And what do you client connect to the server using? TCP/IP. कनेक्टिव्हिटी साठी आपण TCP/IP मॉडेल्स आपण बघितले लास्ट लेक्चर मध्ये. ठीक आहे. OSI मॉडेल पण बघितले आपण कनेक्टिव्हिटी साठी. अँड हे जे सांबा सर्व्हर आहे हा कोणत्या ऑपरेटिंग सिस्टीमवरती वर्क होतो? सपोज युनिक्स. सिंपल. ठीक आहे. आता नेक्स्ट आहे इन्युमरेशन. सॉरी, कुठे वरती गेलं काय? हे आपण पहिलं समजून घ्या. इन्युमरेशन या इन्युमरेटिंग एसएमबी. आता आपल्याला एसएमबीला, आता हे झालं आपलं थेरॉटिकली. सांबा काय हे तुला माहिती नव्हतं तर समजून घेतलं आपण सांबा काय. नाव आपण ना इन्युमरेट करायचं. इन्युमरेट का करायचं? जर एखाद्या सर्व्हरवरती एसएमबी चालू असेल, हा एसएमबी प्रोटोकॉल चालू असेल, सांबा सर्व्हर चालू असेल, तर आपल्याला त्याला पहिलं इन्युमरेट करायचं. वी हॅव टू इन्युमरेट दिस सर्व्हिसेस फर्स्ट, देन find the vulnerability and then attack on this vulnerability. If there is a vulnerability, then else we can't attack. ठीक है. So first step to enumerate the SMB services. All right. Now, so before we begin, make sure that deploy the room. So let's start your machine where we want to attack, and make sure that your VPN OVPN file is started and you already connected, right? फाईन. सो मी त्या सर्व्हरला कनेक्टेड आहे. फक्त मला इथे वेट करायचा, IP ॲड्रेस भेटायचा. नाउ व्हॉट नेक्स्ट? इन्युमरेशन. Enumeration is the process of gathering the information on the target in order to find the potential attack vector and the exploitation आपण करणार आहे. सिंपल. So now basically enumerations can use to gather information like username, password. आता इथे आपल्याला सांबा सर्व्हिसेसची इन्युमरेशन काय करायचं आहे की कोणता फाईल शेड आहे. ठीक आहे. कोणता युजरवरती तो शेड केला आहे. ठीक, ह्या गोष्टी. पासवर्ड असेल तर ठीक आहे, नाही नसेल तर नल बाईट अटॅक्स आपल्याला करून ऍक्सेस करायची कोशिश करायची आहे. अँड होस्ट नेम इज नॉट इम्पॉर्टंट बट ओके, होस्ट नेम भेटून जातो. ह्या गोष्टी आपल्याला शोधायचं आहे. पण यांनी काय सांगितलं की टुगेदर इन्फॉर्मेशन लाईक इन्युमरेशन्स करायचं आहे. पासवर्डचं, युजर नेम, नेटवर्क इन्फॉर्मेशन. ठीक आहे. होस्ट, अप्लिकेशन डेटा, सर्व्हिसेस अँड अदर इन्फॉर्मेशन. तर हाऊ टू इन्युमरेट दिस ऑल थिंग्स. ठीक आहे. तर आपल्याला पहिलं तसं एन मॅपिंग करायचं आहे. सिम्पल आहे ना एन मॅपिंग करणं. सो यू कॅन यूज युअर NSE स्क्रिप्ट, या यू कॅन यूज युअर स्क्रिप्ट. और एक टूल आहे इनम फॉर लिनक्सचं, यू कॅन यूज इट दिस ऑल्सो. आणि त्यांनी काय सांगितलं ते पण आपण बघूया, ट्राय करूया. ठीक आहे. ओके. सो सांबा share devices on the server that can be connected on the user view transfer. ओके. आता पोर्ट स्कॅनिंग करूया आपण. पहिला तर पोर्ट हे बघ इथे दाखवलं पण इनम फॉर लिनक्स. ओके, ग्रेट. त्यांनी ते पण दिलंय. तर पोर्ट स्कॅनिंग कसं करतो आपण सांग. एनमॅपिंग करू. ओके, एक सेकंड. MKDIR SMB. ओके, या आपण करूया सर्व्हिसेस. ऑल राईट. CD सर्व्हिसेस. इथे टाकूया आपण nmap. हां, nmap. IP ॲड्रेस काय आपल्याला भेटलेला टार्गेटचा. सबसे पहिला स्टेप आहे ना इन्युमरेशन. सो डू nmapping.
जशी तुम्हाला करायची तशी करा. हायपन मी स्कॅन करतो पोर्ट नंबर पोर्ट अच्छा एसएमबी पोर्ट नंबर काय असणार आहे सांग गेस का पोर्ट आवाज येते माझा येस सर. ओके पोर्ट नंबर काय असू शकतो एसएमबीचा सांग सर काय म्हणतास? आवाज आवाज ब्रेक होतोय. ओके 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 इथे ना स्कॅनिंगमध्ये काहीतरी इश्यू आलाय लेट मी सर रिस्कॅन तुम्ही दिस फक्त असं का स्कॅन केलंय? आपण त्यात ऑप्शन्स पण तर देऊ शकत होतो ना. हां नाही मी एक नॉर्मल स्कॅन करत होतो ठीक आहे मी हायपन पी देतो या पी अब तो एक केलंच हायपन हायपन स्क्रिप्ट घेऊया स्क्रिप्ट ठीक आहे वल्नरेबल स्क्रिप्ट टाकूया जसं आपण डिफॉल्ट करतो अँड देन आपण पोर्ट नंबर पण स्कॅन करूया एक सेकंड हा ओके वल्नरेबल पण हे करूया एस या T4 करूया ठीक आहे हायपन पी अँड पोर्ट आउटपुट दे आपण nmap smb ठीक आहे अँड एंटर लेट्स सी आउटपुट पिंग होत नाही आहे 1 सेकंड काय प्रॉब्लेम आहे ऑल राईट नाऊ कनेक्टिव्हिटी नाही झाली काय ओके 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 माय फॉल्ट आय नीड टू डाउनलोड access file first which I ऍक्सेस used फाईल. which I use my own माझी स्वतःची मी ऍक्सेस फाईल यूज केली आहे ही तुझी मला ऍक्सेस फाईल डाउनलोड करावं लागेल आय एम रिअली सॉरी की मी तुझी डाउनलोड केलेली नाही आहे सो मॅडी समथिंग फाईल आहे ती मला यूज करावं लागेल ना की माझी ठीक आहे आय हॅव टू स्टॉप दिस फर्स्ट अँड देन लेट मी स्टार्ट युअर VPN फाईल ओके ओपन VPN and hyphen config madi एस पण एक्स्ट्रा ऍड केलाय तुम्ही त्यात. अच्छा मी एक काम करतो su root हाँ ओपन VPN ठीक है मॅडी तुझी फाईल कुठे आहे पाच सर ओके ओके कुठे आय डाउनलोड थिंक सो केलंय? तो पाथ जो आहे तो विशाल फोल्डरचा पाथ आहे ओके हा विशाल फोल्डरचा पाथ आहे ओपन टर्मिनल ओपन VPN मॅडी ओके ऑल राइट नाउ लेट्स सी पिंग होते का है ना एंड देन करते हैं नेक्स्ट पिंग डन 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 नाउ ओके डन. ऑल राइट so let's see to do this mapping bit for output बघूया काय आउटपुट येते 82% completed माझा आवाज जर गेला तर मला सांग ठीक आहे नेटचा इश्यू येऊ शकतो येस. 95% complete 96 99 finally
आता इथे आपण काय करतोय, वल्नरेबिलिटी चेक करतोय, ठीक आहे ना. अँड पोर्ट नंबर आपण काय मेन्शन केला नाहीये, सो इट विल लाईक सिलेक्ट डिफॉल्ट और वॉट एव्हर जितने बी पोर्ट नंबर आहे ते तो चेक करल आणि त्यावरती तो आपल्याला व्हलनरॅबिलिटीचा रिझल्ट शो कराल. ओके, हा आउटपुट भेटला. ऑल राईट. ना आउटपुट जो भेटला ते काय दाखवलं, पोर्ट नंबर 22 इज ओपन है ना, पोर्ट नंबर SSH. आता आपल्याला SSH वगैरेच्या पाठी नाही लागायचं, जस्ट फॉरगेट दिस थिंग, ह्याला आपण इग्नोर करूया. हा, आपल्याला काय बघायचंय, SMB सर्व्हिसेस. सो SMB सर्व्हिसेस इज हियर 139 and 445. Port number 139 and 445 belongs to SMB services. All right. The SMB services is 3 point something something that I don't know, and इथे आपल्याला हे पण भेटलं नाहीये. सो नेट बायस आणि SMB हे नेट बायस किंवा SMB हे दोघं त्या गोष्टीमध्ये येतात. राईट. आता ह्याच्यावरनं आपल्याला काय करायचंय, बाकीचे एक्सप्लॉटेशन करायला प्रयत्न करायचा. आता खाली त्याने काय दाखवलं, इट शो दॅट सर्व्हिसेस इन्फॉर्मेशन लाईक होस्ट इज पोलो SMB. सो होस्ट नेम काय भेटलं मला, पोलो SMB. ओके, सो व्हॉट एव्हर तुला जे भेटेल, जस्ट जस्ट मेक शुअर की ते कुठेतरी तू स्टोअर करते. ओके, आता मी काय करतो, यूज चेरी ट्री. तर मी काय केलं, चेरी ट्री ओपन केला, माझा डिफॉल्टच ओपन असेल ते सांबा, तर मी जो पॉईंट आहे इथे आलो, मला होस्ट भेटलाय पोलिट्री. ओके, अँड मला जी ही इन्फॉर्मेशन भेटली मी कॉपी केली अँड जस्ट डन. ओके, सो आपण वर ग्रुपला काढून टाकूया. डन डन. तो सो पॉइंट इज SMBD 3 point something है. Okay, now what next, Samba host script result is SMB value vulnerability MS10 1054 is fail and second also fail. But what is a vulnerable is server registries SVC is Microsoft Windows system is vulnerable to denial of service attack. And status is vulnerable. The services like this Windows 20 200 system is vulnerable for denial of service attack. So what is mean by denial of service attack? It's DOS attack. ठीक आहे, सो हे पण आपल्याला भेटतंय. सो जस्ट कॉपी दिस थिंग अँड सेव्ह एनिवेअर. जिथे तुला स्टोअर करायचं आहे तिथे तू त्याला स्टोअर कर. आय वुड लाईक टू टू बोल्ड दिस व्हॉट denial of service attack. ठीक आहे, आपण याला रेडमध्ये करून टाकूया. ओके, सो ह्या गोष्टी मला भेटल्या, मी हे पण काय कराल, बोल्डमध्ये कराल. फॉन्ट डन. ओके, आता एवढंच सगळं भेटलंय मला. सो व्हॉट पोर्ट इज SMB रनिंग ऑन and what services version is running or what is versions of SMB server is and कोणता vulnerability आहे, ह्या गोष्टी आपल्याला इथे भेटल्या. ठीक आहे, मग आपल्याला काय करायचंय, वापस आपण इकडे येऊया. आपल्याला जर SMB सर्व्हिसेस भेटते आहे तर त्याबद्दल काय काय इन्फॉर्मेशन काढायची आहे आणि कसं कसं आपल्याला स्टेप अप करायचंय पुढे जाऊन. ठीक आहे, ते आपल्याला बघायचं आहे. सो हा, हे नाही पाठी, हाँ सबसे पहला टॉपिक है ना, पहिला पॉइंट है SMBचा. आवाज जर येत नसेल तर प्लीज पिंग मी. जर स्क्रीन स्टक झाली तर प्लीज टेल मी. ठीक आहे, ओके. सो फर्स्ट पॉइंट इज हा, अंडरस्टँडिंग SMB डन. ठीक आहे, इन्युमरेशन SMB ऑल्सो डन. बट इथे काय दाखवलंय, पोर्ट स्कॅनिंग आपलं झालंय. राईट, पुढे इन्युमरेशन दाखवलंय, इनम फॉर लिनक्स हा एक कमांड यूज करायचा आहे. ऑल राईट, आता हा इनम फॉर लिनक्स कसा यूज करायचा आणि त्याचा यूज करून आपल्याला काय करता येईल हे पण आपण बघूया. ठीक आहे ना, पण त्या अगोदर काही क्वेश्चनचे आन्सर करू. कंडक्ट अन एनमॅपिंग स्कॅन ऑफ युअर चुझिंग हाऊ मेनी पोर्ट्स आर ओपन. किती सगळे पोर्ट ओपन होते, हाऊ मेनी पोर्ट्स आर ओपन. First port was like 22 port number first, second port is
139, third port is 445. ठीक है, there are three ports. बराबर का चुकता है? Three port, तीन let's see. किस है? Three port है. Okay, okay. Now what ports is SMB running on? कोणता पोर्ट आहे की जो SMB रनिंग आहे? पोर्ट नंबर 445. बराबर. पोर्ट नंबर अच्छा 139. सर दोन पोर्ट येतील तिथे. 445. ओके, तर दोघं पण पोर्ट नंबर सेम आहे. ठीक आहे, दोघांचं काम एकच आहे. सो ते दोघं पण पोर्ट आपण स्लॅशने पण देऊ शकतो. शायद कोमाने देते इथे का नाही माहिती, बट आय यूज स्लॅश. इट्स ओके. लेट्स गेट स्टार्ट विथ इनम फॉर लिनक्स, कंडक्ट द फुल बेसिक इन्युमरेशन. आणि फॉर स्टार्टेड व्हॉट इज द लाईक वर्क ग्रुप नेम. आता आपल्याला वर्क ग्रुप नेम शोधायचं आहे. आपलं टार्गेट काय? वर्क ग्रुप नेम. आपल्याला होस्ट नेम भेटला आहे. सो नाव वर्क ग्रुप नेम आपण काढायचा युझिंग द इनम फॉर लिनक्स. लेट सी. सो आपण इनम फॉर लिनक्स मी केला कॉपी. ठीक आहे, अँड यूज हिअर. ओ इनम फॉर लिनक्स. Okay. Now what? There are a number of arguments, or you can call it options, but I would like to use -a. ठीक आहे, पण आपण बघूया -h ने काय काय आर्ग्युमेंट्स आपल्याला यूज करता येईल. त्यांनी इथे पण दिले अँड आपल्याला इथे पण दिले. यू फॉर टू गेट युजर लिस्ट, एम फॉर टू गेट मशीन लिस्ट, एन फॉर गेट नेम लिस्ट डम, ओके, share list, password policy information. If there is a possibility to like जो पिन SMB सर्व्हर कॉन्फिगरेशन केलं त्याने जर आपला पासवर्ड पॉलिसी च्या इन्फॉर्मेशन मध्ये जर स्टोअर केला असेल कमेंट्स मध्ये, माइट बी आपल्याला पासवर्ड भेटू शकतो. ठीक आहे, ए फॉर व्हॉट? ऑल अबो. ठीक आहे, मग आपण काय करूया? ए यूज करूया. सिंपल. इनम फॉर लिनक्स अँड युअर IP ॲड्रेस. सॉरी, IP ॲड्रेस वॉज this. Enum for Linux -a. ठीक है, scanning is started, right? So host name is polo smb and होऊन द्यायचं, स्कॅन होऊन दे कम्प्लीट. ठीक आहे, ओके. अच्छा, हे सगळं स्कॅन करतोय तो. मला वाटतं वर्क ग्रुपच असायला पाहिजे, कारण मगाशी मॅपमध्ये आपल्याला जे रिझल्ट भेटला त्यामध्ये वर्क ग्रुपच दाखवत होता ना. cd root then Tryhackme. Okay, ls cd services and cat and map work group. वर्क ग्रुप आहे. ऑल राईट. सो त्याचं पण आन्सर भेटलाय. ठीक आहे, सो नेक्स्ट क्वेश्चन इज व्हॉट इज अ वर्क ग्रुप नेम. शायद वर्क ग्रुपाचे. लेट मी ट्राय. परफेक्ट. ओके, आता आपण इनम फॉर लिनक्स मध्ये पण ट्राय करूया, बघूया. हा, वर्क ग्रुप नेम इज वर्क ग्रुप. ऑल राईट, गेट अ डोमेन लाईक वर्क ग्रुप नेम इज दिस and this one is a host name. ठीक आहे, वर्क स्टेशन सर्व्हिसेस and नेट NBT स्टेटस इन्फॉर्मेशन आहे. ठीक आहे, चेक द पासवर्ड, allowing session username is password. Okay, null. Okay, getting the domain SID, nothing. OSI इन्फॉर्मेशन भेटते आपल्याला, OS इन्फॉर्मेशन भेटते आपल्याला की जी आहे उबंटू. ठीक आहे, यू कॅन यूज SMB क्लायंट ऑल्सो. ऑल राईट. युजर इन्फॉर्मेशन भेटते. यूजर नो युजर इन्फॉर्मेशन फाउंड.
share is net logon file shared, and one more is IPC print है. Net logon file is shared. Okay. Attempting to map shared SMB 1 is disabled, SMB 2 may be enabled. आता इथे अजून काय इन्फॉर्मेशन भेटते, डोमेन फाउंड दिस टू, पासवर्ड इन्फॉर्मेशन इज पोलो SMB डोमेन. अच्छा तू अजून स्कॅनिंग स्टार्ट केले म्हणजे चाललंय त्याचं स्कॅनिंग. आपण नेक्स्ट क्वेश्चन वाचूया. व्हॉट व्हॉट कम्स अप ॲज द नेम ऑफ द मशीन. काय मशीनचं नाव, मशीनचं नाव काय? माधुरी, हॅलो, आवाज येतोय का माझा की कनेक्शन? हा सर आहे सर. मशीनचं नाव काय? माहिती नाही सर. SMBच असेल ना. होस्ट नेम काय? पोलो SMB. सिस्टीम शेअर आहे का, दिसते का सिस्टीम? हा दिसतंय. अच्छा मग मला सांग, SMB सॉरी सांबा सर्व्हर जो आपण यूज करतोय है ना, ज्या अटॅकिंग या विक्टिम मशीनवरती, त्या विक्टिम मशीनचं नाव किंवा होस्ट नेम आपण शोधलं काय? हो. हा काय मशीनचं नाव? पोलो SMB. बरोबर. हा पोलो हो. SMB. मग तुला जर ते ओळखता आलं मशीनचं नाव काय, तर ते एक इम्पॉर्टंट. आता हे आपण क्वेश्चन आन्सरिंग का करतोय, तुला ओळखता आलं पाहिजे मशीनचं नाव काय. ओके. वर्क ग्रुप काय असतं, वर्क ग्रुप काय असतं, वर्क ग्रुप मीन्स एक एक आपला जसं की आपण एक वर्क स्टेशन असतो तसं एक वर्क ग्रुप असतं, काम करण्याचा एक ग्रुप असतो. तर तो जो सर्व्हर आहे, तो जो युजर आहे, त्या युजरची ती इन्फॉर्मेशन तिथं तो ठीक आहे. अच्छा पुढे एक क्वेश्चन विचारला, व्हॉट ऑपरेटिंग सिस्टीम व्हर्जन इज रनिंग. आता हे खूप इम्पॉर्टंट आहे, ते मी पण नाही फाइंड केलं, ते आपल्याला परत एकदा बघावं लागेल. सो हे पण इम्पॉर्टंट असेल ना, ऑपरेटिंग सिस्टीमचं व्हर्जन काय आहे, आपल्याला पुढे जाऊन त्याचा यूज करता येईल. ठीक आहे. सो तू कधी तू नोटीस केलं का ऑपरेटिंग सिस्टीमचं व्हर्जन काय आहे? डिड यू नोटीस? नाही सर. हा मग आपण आता ते बघूया. ऑपरेटिंग सिस्टीम ची इन्फॉर्मेशन चेक ऑन दिस OS इन्फॉर्मेशन इथे दाखवली. सो OS व्हर्जन इज व्हॉट, काय OSचं व्हर्जन काय? What shared sticks out as something we might want to investigate. What shared sticks out as something. आता आपण काय करूया, शेअरच्या इन्युमरेशन वरती जाऊया. कुठे शेअर इन्युमरेशन, सेशन गेटिंग डोमेन युजर्स शेअर इन्युमरेशन. इथे तुला काय वाटतं, शेअरचे नाव आहे. ठीक आहे. तर त्यामध्ये हा. तुला असा कोणता पॉईंट वाटतं की युजर त्या पॉइंटला यूज करू शकतो? तो काय बोलतो, व्हॉट शेअर स्टिकी आउट ॲज समथिंग वी माइट वॉन्ट टू इन्व्हेस्टिगेट. की आपण त्या त्या पॉइंटला किंवा त्या शेड फाईलला, या ज्या शेड गोष्टीला आपण ऍक्सेस करता येईल किंवा आपल्यासाठी आहे अवेलेबल. IP युजेबल आहे का, नाही शायद. प्रिंट आहे का, त्याच्याबद्दल आपण काय करू शकतो का त्यावरती, नाही वाटतं. ठीक आहे. नेट लॉग इन आहे का, ते नेटवर्क लॉग इन सर्व्हिसेस आहे. प्रोफाईल आहे का शेअर्ड नेम मला, तर ते हा वाटतं युजर प्रोफाईल मीन्स आपण त्यावरती काहीतरी करू शकतो. SMB वरती आपल्याला काय शोधायचं आहे, ह्या गोष्टी शोधायच्या. SMBचा शेड फाईल शोधायची. ठीक आहे. जेणेकरून शेड फोल्डर शोधायचा, जेणेकरून आपल्याला ह्याचा यूज करून पुढे ऍक्सेस घेता येईल. युजर शोधायचा, जेणेकरून आपण त्या युजरने त्या फाईलचा या त्या फोल्डरचा आपल्याला ऍक्सेस घेता येईल. आपल्याला पासवर्ड शोधायचा आहे. ठीक आहे. आपल्याला होस्ट नेम शोधायचा आहे, आपल्याला वर्क ग्रुप शोधायचा आहे. ह्या गोष्टी आपल्याला शोधायच्या आहे. ठीक आहे. सो हा एक पॉईंट झाला. सो आय थिंक सो प्रोफाईल मस्ट बी आन्सर. सबमिट. ऑल राईट डन. ठीक आहे. नाउ व्हॉट नेक्स्ट, एक्सप्लॉइटिंग करायचं, आपल्याला एक्सप्लॉइट करायचं आहे. सो गेट कनेक्टेड, यस.
we connected. All right, this also current completed. So we complete 3 tasks. Now the remaining task is too much. ठीक है, खूप सारे आहे. At least today we like to complete SMB services only. Exploit करतो आपण आज. And then तुला जर वाटलं तर तू एकदा प्रॅक्टिस कर. प्रॅक्टिस करायची गरज नाही, सिम्पल आहे. इल्युमिनेशन इनम फॉर लिनक्स आणि now the point is what we got here. We got like shade file भेटली. एक सेकंड ना, माझी बॅटरी इश्यू. ओके, I'm really sorry about my battery. So, what we got here, we know that there is a port number 139.445 is open, belongs to SMP, and then we suppose that there is a vulnerability like DDoS attack, and then we found that there is the port number, the file, right, or the shared unit is shared is profile something, and the OS version is, माझा आवाज येतो ठीक, वर्जन इज 6.1. ह्या सगळ्या गोष्टी मला भेटत आहे. ठीक आहे. अच्छा, आता आपण ह्याला यूज करून एक्सप्लॉइट करूया. सो टाइप ऑफ एसएमई एक्सप्लॉइट ते पण दाखवले. देर आर नंबर ऑफ एक्सप्लॉइट टाइप. सो आपण ते पण बघूया कसं आपण आता एसएमबी सर्व्हरला एक्सप्लॉइट करू शकतो. ओके, सो फर्स्ट स्टेप इन्युमरेशन, सेकंड स्टेप एक्सप्लॉयटेशन. इझी आहे एक्सप्लॉयटेशन, ऑल्सो इझी. आपण त्याला थोडं थेरोटिकली समजून घेऊया त्यांनी काय दिलं आहे. एक्सप्लॉयटेशन ऑब्व्हियसली त्याला व्हलनरॅबिलिटीला आपल्याला एक्सप्लॉइट करायचं आहे. So while there is a vulnerability such as CVE17 that can allow remote code, how we know that there is a CVE17 7494 vulnerability? कसं समजलं आपल्याला ही vulnerability? कसं समजलं? How do you know that this vulnerability? सर मी कन्फ्यूज होते, मला कळत नाही एक्झॅक्टली. काय कुठं कन्फ्यूज होत आहे? ऍक्च्युली जिथं आपण ते पोलो एसएमबी केले ना त्यानंतरच मला काही कळत नाहीये, म्हणजे थोडं डोक्यावरून जातंय. पोलो एसएमबी, पोलो एसएमबी इज व्हॉट? कुठे गेलं पोलो ते एसएमबी? एन्युमरेशन एक्सप्लॉइटिंग एसएमबी मध्ये आपण जे चेक केलं ना कुठलं व्हर्जन आहे एसएमबीचा, हा त्यानंतर ते आपण सिस्टीम व्हर्जन बघितलं, देन ते प्रोफाइल्स पण कळलं. प्रोफाइल नंतरचं नाही कळलं मला. प्रोफाइल नंतर कुठे काय घेतलं मी? एक्सप्लॉइटिंग एसएमबी स्टार्ट केलं ना तुम्ही? आत्ताशी स्टार्ट केलंय ना, आणि मी त्यातलं अजून काही घेतलं पण नाहीये. आय जस्ट स्टार्टेड दिस. ओके Okay, so still I did not explain anything about exploitation. So what I told you that we just completed enumerations topic where we got the port number and the vulnerability, but still आपल्याला व्हलनरॅबिलिटी आपण एवढी पण बघितली नाही काय आहे त्यावरती. ठीक आहे, मी एकदा वापस एनमॅपिंग बघतो त्याचा, आणि एनमॅपिंग वरती बघेल की जो व्हर्जन आहे एसएमबीचा हा कोणता आहे. ठीक आहे, याच्यावरती व्हलनरॅबिलिटी आहे का बघू आपण गुगलवरती. Exploit. ओके, सो इथे दाखवलं त्यांनी एसएमबी रिमोट कोड एक्झिक्युशन आहे. Okay, so Samba 3 point something having the remote code execution. So what is mean by remote code execution? RC means what? रिमोटली आपण त्या आयपी वरती कोड एक्झिक्यूट करू शकतो. Exactly. So what is this code? This one, right? So we will going to bombing this code on this IP address using some like password, given password and username if there is a username and password, right? So we have to use some thing like arguments that I don't know. आपल्याला हे वाचून आपल्याला ते बघावं लागेल. ठीक आहे.
सो हा एक पॉईंट आहे की आपल्याला त्या सर्व्हरवरती व्हर्जन जर भेटला आहे 3.5 ह्या पॉईंटला रिमोट कोड एक्झिक्यूट मे बी पॉसिबल आहे. ठीक आहे. और मे बी देर इज अ व्हलनॅबिलिटी. आपण ना स्क्रिप्ट जे यूज केलं त्या स्क्रिप्टनुसार आपल्याला तिथे तो पॉईंट आउट दाखवतो की हां इथे इथे ही व्हलनॅबिलिटी आहे. ठीक आहे. आता ही जी व्हलनॅबिलिटी आहे ती SSH ची व्हलनॅबिलिटी आय थिंक. ठीक आहे ना. ह्याला आपण थोडंसं इग्नोर करूया. ओके. तर बाकीचं जे आहे आपल्याला वरनं समजलं की एक्सप्लॉइट अवेलेबल आहे 3.5चा रिमोट कोड एक्झिक्यूट. आपण तो यूज करू शकतो. आता आपल्याला जर असं असेल तर आपण अजून एक गोष्ट ट्राय करतो त्यावरती SMB क्लायंट वगैरे यूज करतो. मी ना स्टॉप करतो हे. ओके. आपण काय करतो SMB एक्सप्लॉयटेशनसाठी क्लायंट हा एक कमांड यूज करतो हायफन हायफन अँड IP ॲड्रेस इज सेकंड स्टेप. ठीक आहे. IP ॲड्रेस आपल्याला शेड फाईल पाहिजे ना. मला नाही वाटत प्रोफाईलवाली जी फाईल आहे ती यूज होईल. ओके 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 ओके. मी प्रोफाईल ट्राय करतो. त्यांनी सांगितलं त्यानुसार आपल्याला करायचं बट मी माझ्या मनाने टाकतोय. ठीक आहे. आणि आय डोंट नो युजर अँड पासवर्ड. नल हेल्प ls. ऑल राईट वी गॉट ॲक्सेस. बूम. सो मी त्यांना फॉलो नाही केलं. मी माझं ट्राय करतोय. आता मी त्यांना फॉलो करतो. ठीक आहे. सो आता आपल्याला काय करायचंय फर्स्ट स्टेप इज व्हॉट इन्युमरेशन. ओके डन. इन्युमरेशन डन. I got something information like version blah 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 blah. Now exploitation. एक्सप्लॉयटेशन असेल तर आपल्याला SMB क्लायंट यूज करायचं आहे. ठीक आहे. आता मी कसं यूज केलं ते पण सांगेल आणि हे काय सांगताय हे पण बघूया. एक सेकंड. हा माझा आवाज येतोय. माझा आवाज येतोय. हा सर मध्ये ब्रेक झाला ओके. होता पण आता येतोय. अच्छा. सो फर्स्ट स्टेप एक्सप्लॉयटेशन. नाउ टाइप हिअर एक्सप्लॉयटेशन. ठीक आहे. एक्सप्लॉयटेशन. सो एक्सप्लॉयटेशनला आपण जरासा बोल्ड करूया आणि त्याला कलर देऊया. कलर देऊया ग्रीन छानसा अँड ओके. ओके. इथे आपण ॲरो वगैरे देऊया. थोडासा डिझाईन करूया ह्याला. ऑल राईट. नाव एक्सप्लॉयटेशनमध्ये टाकलं SMB क्लायंट कमांड फर्स्ट L and the output is what? Output is this is my output. Just to enter. आता इथे तुला हायपन यू करून युजर नेम टाकावा लागतो. दॅट आय डोंट नो युजर नेम काय आहे. बट मी एक रॅन्डमली एक नल ट्राय केलाय की तिथे कोणता शेड नेम असेल तर ह्याचा आपण यूज करणार आहे. व्हॉट डेवर जे पण आहे ते. ठीक आहे. फाईल व्हॉट एव्हर फोल्डर ते आपल्याला भेटते प्रोफाईल समथिंग. याच्यावरनं आपल्याला ऍक्सेस घ्यायचा त्या सर्व्हरवरती. ही शेअर फाईल या शेअर फोल्डर आहे त्या टार्गेट सिस्टीमचा. मग ह्याला आपल्याला ऍक्सेस करायचा आहे. आता ह्याला ऍक्सेस करण्यासाठी एक युजर असाइन करावा लागतो. युजर थ्रू आपल्याला त्या फाईलला फोल्डरला ऍक्सेस करावं लागतं. बट मी इथे नलनेच करणार आहे विदाउट युझिंग एनी युजर. ठीक आहे. मग आपण काय करतो नेक्स्ट स्टेप काय केली मी सेम SMB client IP address slash which folder shared is profiles hyphen u and enter. No username aside. त्याने विशाल घेतला डिफॉल्ट. ठीक आहे. एंटर. माझं हे घेतलंय. सो ls केला मी तर तिथल्या ज्या फाईल्स आहे त्या फाईल्स मला तो शो करतोय. ठीक आहे. तो तिथल्या फाईल शो करतोय. राईट. ओके. आता हे झालं. आता त्यांनी हे मी हे कॉपी करतो तुझ्यासाठी.
ॲक्सेस झाला. ठीक आहे, सांबाचा ॲक्सेस झाला. ओके. आता त्यांनी कसं सांगितलं ते फॉलो करूया आपण. एक्सप्लॉयटेशन. SMB client हे काय आहे? SMB, because we are trying to access the SMB share, we need to client to access the resource on the server. आता ज्या सर्व्हरवरती जो रिसोर्सेस असेल त्याला आपल्याला ॲक्सेस करण्यासाठी SMB क्लायंट नावाचा टूल यूज करायचा आहे. We will be using SMB client because it's part of the default SMB or Samba suite. While it is available by the default on the Kali and Parrot, if you do not you do need to install it, you can like find the document from here, like blah blah blah. Now you, for the what, specify the user, that I don't know what is the user for this, and p for the specific port number, right? नाव आपल्याला ते यूज करायचं आहे अँड एंटर करायचं आहे. ओके. आता त्यांनी युजर दिले का? हा, इथे बघ, त्यांनी आपल्याला यूज करण्यासाठी युजर दिले, हे खूप छान केलं. व्हॉट वुड बी द करेक्ट सिंटॅक्स टू ऍक्सेस द SMB शेड कॉल, like secret is a shade and the user is a suit on the machine with the IP address this. Let's see. आपण ना ऍक्सेस करून बघूया. काय दिलेलं त्यांनी? सिक्रेट. ठीक आहे. सिक्रेट अँड SUIT. -u for the user SUIT. एंटर. पासवर्ड मी नल टाकतो अँड एंटर. ट्री कनेक्ट. What would be the correct syntax to the access an SMB shade called secret as a user suit on the machine with the IP on the default port number. ठीक आहे. अच्छा, हे आपण ना कॉपी करूया आणि तिथे टाकून बघूया. करेक्ट आन्सर आहे का? SMB client //IP secret -u सूट बरोबर तर आहे. आणि अच्छा, ऑन द मशीन विथ द IP ॲड्रेस. आपल्याला IP त्यांनी दिलाय, तो आपल्याला IP टाकायचा. ओके ओके, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही बोलाल तसं आपण करूया. ठीक आहे. सो आपल्याला आपण मी जे केलं ते ॲज अ टार्गेट IP वरती करायचं. आता ह्यांनी दिलंय ते आपल्याला तसं करायचंय. बट हे कन्सेप्ट काय आहे, की आपल्याला त्या टार्गेट IPची हे करायची. ठीक आहे. ते स्पेसिफिक IP तो देत नाहीये, की आपला कोणता IP आहे. आपल्याला काय करायचंय, आपला तिकडचा IP टाकायचा. आता हा IP आपला असणार आहे टार्गेट IP. तो हे करेक्ट आहे. हे टर्मिनलवरती जे आहे हे करेक्ट आहे. आता हे त्यांचं ते क्वेश्चनमुळे ते आन्सर आपल्याला असं टाकायचं आहे. इट्स ओके. Okay, now what next? Great. Now we have to got like hang of the syntax. Let's have go at trying to exploit this vulnerability. You have a list of user. The name of the shade is SMB and the suspected vulnerability. So याचा अर्थ काय? नाही, टाकायची गरज नाहीये. आता पुढे काय विचारतोय, डज द शेड अलाव अनॉनमस ऍक्सेस. आपण अच्छा, अजून एक मला सांग, हे आपण आतापर्यंत काय केलं, ऍक्सेस केला. SMB सर्व्हरला ऍक्सेस कसं कसं केलं? SMB सर्व्हरला ऍक्सेस आपण SMB क्लायंट, IP आणि शेड फाईल अँड युजर टाकलं. आता अनॉनमस आपण ट्राय केला का? नाही. सो हाऊ टू ट्राय फॉर अनॉनमस ऍक्सेस? अनॉनमस मीन्स विदाउट युजर ऍक्सेस, जो मी ऑलरेडी केला ना. बट आपल्याला नाव टाकून ट्राय करायचं, तर तो कसा करता येईल? यू कॅन टाईप ॲनॉनिमस. मी विदाउट ॲनॉनिमस ट्राय केला, मी न टाकता ते झालं. आपण असं पण ट्राय करू शकतो. पासवर्ड नथिंग, जस्ट एंटर करा. लॉग इन होत आहे. यस, लॉग इन होत आहे. ग्रेट. सो लॉग इन पण होत आहे. सो हा होत आहे. यस बोलला तरी चालेल. काय विचारलं त्याने? यस बोलायचं आहे. ऑल राईट, यस. जर नसल होत ऍक्सेस, नसल भेट तर नो बोला. सो ग्रेट. हॅव अ लुक अराउंड फॉर. आता हे का बोलतोय? हे आपल्याला करायचं आहे. जर तिथे जर आपल्याला एक्सप्लॉयटेशन करायचं आहे, ट्राय टू लॉग इन विदाउट युजर नेम लाईक धिस. हाऊ
लाईक दिस. जर होतंय तर आपल्याला सांबा सर्व्हरमध्ये एंट्री भेटते, मीन्स एखाद्या सर्व्हरला आपल्याला ऍक्सेस करता येतंय. नसेल होत तर मग त्याला युजर शोधा, त्याचा पासवर्ड शोधा आणि मग त्याने लॉग इन करा. सो ती जी आहे मेथड ती वेगळी असणार आहे. पण आता आपण हे करतोय, ठीक आहे. व्हॉट सर्व्हिस हॅज बीन कन्फिगर टू अलाउ हिम टू वर्क फ्रॉम होम. Acha, great. Have a look around the interesting document that could contain the valuable information. Who can we assume this profile folder belongs to? काय आहे? काय आन्सर आहे? हॅव आहे का तिकडे तू? हो सर आहे. हा सांग मग. काय बोलतोय तो? Have a look around for any interesting document that could contain valuable information. ठीक है. Who can we assume this profile folder belongs to? ह्याचा अर्थ काय? ते प्रोफाईल फोल्डर इन्फॉर्मेशनचं कुठल्या याला बिलॉंग करतं? हम्म. मग आन्सर काय असणार याचा? एक. आय डोंट नो सर. अच्छा, आपण इकडे बघूया. एल एस करून बघतो काय भेटतंय काय प्रोफाईलमध्ये. एल एस तर करता येणार नाहीये. गेट करतो. ओके. इन्फो वर्क फ्रॉम होम इन्फॉर्मेशन डॉट टी एक्स टी. हे काय आता? एक सेकंड. ओके. John Cactus, as you are well aware, due to the current pandemic, most of the polo in IC has ensured that wherever possible, employees should work from the home. As such, your account has now been enabled with SSH access to the main server. If there are any problems, please contact the IT department at IT Poli something something UK. Regard, James, department manager. But तो काय बोलतोय? क्वेश्चन्स काय आहे मला नाही समजला. Have a look around for any interesting document that could contain valuable information. Who can we assume this profile folder belongs to? Who can? अच्छा. सो इथे काय क्वेश्चन आन्सर दिलाय? जॉन कॅक्टस बोलत. हाय जॉन कॅक्टस. अच्छा. अँड जेम्स. जेम्स सेंड करणार आहे म्हणजे हे जेम्सचं आहे. ठीक आहे. नो. Okay, correct answer. So, what service has been configured to allow him SSH? आता just आपण वाचलं, right? Okay, now we know that we know this. What directory on the share folder should we look in? What's acha काय? Now we know this. What directory on the shared should we look in? आपण कोणत्या डायरेक्टरीमध्ये बघितलं पाहिजे? नाही माहिती कोणत्या डायरेक्टरीमध्ये बघितलं पाहिजे. कॅचमध्ये नाही. प्रोफाईलमध्ये तर काही नाही आहे. फोल्डर फाईल येते. SSH इज अ डायरेक्टरी.
वाव. सो शायद एस एस एच मध्ये डॉट एस एस एच त्यामध्ये काहीतरी इंटरेस्टिंग दिसत आहे. दिस डायरेक्टरी कंटेन ऑथेंटिकेशन की राईट that allow a user to authenticate themselves on the on and then access a server. Which of this key is most useful to us? ID RSA कुठे गेलं ते ID RSA this one मी गेट करतो. ओके अँड गेट करूया ही पण दोघं पण करूया या ऑल करूया मी ठीक आहे. एम गेट स्टार यस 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 एम गेट स्टार ऑल राईट लेट सी एल एस. तर ह्या फाईलमध्ये काय बघूया कॅट ऑल राईट डन कॅट ID RSA पब्लिक सो युजर इज कॅक्टस. ओके सो मी ट्राय करून बघतो जमलं तर ठीक आहे नाही तर सोडून देऊया. 400 ID RSA SSH हे थोडंसं कन्फ्युजन होईल तुला मी क्लिअर करून देतो तुला ठीक आहे. पहिलं मला एकदा ट्राय करून दे होते का SSH -I ID RSA ठीक आहे and enter yes boom baby we got access. Okay now ignore this thing. Let me clear one thing. What यांनी काय सांगितलं वन्स यू एक्सप्लॉयटेशन स्टार्ट तेव्हा तुला काय करायचंय यूज एसएमबी क्लायंट वेर आय यूज हियर एक्सप्लॉयटेशन एसएमबी करायचं यूज दिस देन ट्राय टू डू तुझ्याकडे जर फाईल कोणती शेड आहे ते माहिती आहे ते यूज कर युजर माहिती आहे ते यूज कर. सो इथे त्यांनी सांगितलं की युजर कसा यूज करता येईल एखादा व्हॅलिड युजर तर त्यासाठी ही कमांड आहे ठीक आहे. मी ही पण कॉपी करून तुझ्यासाठी देतो. तर हे आपल्याला युजर माहिती असेल तर त्यासाठी कमांड आहे ठीक आहे. नाव नेक्स्ट वॉट हे जर झालंय तर आपल्याला ऍक्सेस भेटतो. आता पुढे पुढे असं दाखवलंय की जर तुम्हाला ऍक्सेस भेटतोय तर तुम्हाला कोणत्या फाईल अशा इम्पॉर्टंट आहे की ज्या बघायची गरज आहे. तुमचं जे एक क्युरियासिटी माइंड जो आहे तो तुमचा तो एक थोडासा आपण तीक्ष्ण करतोय ठीक आहे एक शार्प करतोय. तर त्यासाठी आपण काय केलं त्या फाईल्सला आपण शोधायचा प्रयत्न केला. कोणती असू शकते समथिंग डॉट एस एस एच फाईलमध्ये ऑथेंटिकेशन कीज असतात ठीक आहे लाईक RDIRSA ऑथेंटिकेटेड की वगैरे त्यामध्ये आपण आपली की वगैरे टाकली ती कन्सेप्ट जर तुझी माहिती असेल तर ती होऊन जाईल ती इझी कन्सेप्ट आहे. आता इथपर्यंत आपल्याला काय करायचं होतं हेच करायचं होतं की ह्या सगळ्या गोष्टी कनेक्टिव्हिटी फाईल्सला शोधणं एमगेटचा यूज करून आपण काय करतो गेटचा यूज आपण करून एखादी फाईल डाउनलोड करतो. पुट कमांडचा यूज करून एखादी फाईल आपण अपलोड करतोय ठीक आहे. ऑल राईट सो ह्या गोष्टी आपल्याला एवढ्याच शिकायच्या बाकीचं नाही. तर मी एंटर केलं कनेक्टिव्हिटी केली आहे ठीक आहे बाकी काही नाही केलं. हे एक्सप्लॉटेशन हे इग्नोर कर हे नाहीये पॉईंट्समध्ये हे मी स्वतः सेपरेट केलंय की मला जर फाईल भेटते IDRSA जी की खूप इम्पॉर्टंट आहे तिचा यूज करून मी ऍक्सेस घेऊ शकतो का SSHचा हो घेऊ शकतो हे मी इथे प्रूफ केलं ठीक आहे. हे मी इथे प्रूफ केलं की मला ऍक्सेस भेटतोय बट आपल्याला इथे प्रूफ करायची गरज नाही आहे ठीक आहे. ही पॉसिबिलिटी आहे हे कॉन्सिक्वेन्सेस इफ वी गेट सम लाईक काइंड ऑफ दिस थिंग्स ऑफ SSH कनेक्टिव्हिटीच्या कीज आहे त्या जर भेटताय IDRSA प्रायव्हेट की सो विच की इज इम्पॉर्टंट की इज IDRSA ही इम्पॉर्टंट आहे. जर एखाद्याच्या IDRSA तुला जर भेटते प्रायव्हेट की जर भेटते देन यूज दिस की लाईक दिस कशी यूज chmod कमांड 400 कमांड. सो 400 ही परमिशन द्यायची आहे कोणाला IDRSA ला. IDRSA ह्या फाईलला जर आपण 400 एक्झिक्यूट परमिशन दिली ही परमिशन दिली तर आपण नेक्स्ट कमांड काय टाकतो SSH कनेक्शन्स -I
युझिंग दिस आय डी. कुणाची आय डी आहे ही? समोरच्या टार्गेटचा प्रायव्हेट आय डी आहे, प्रायव्हेट की आहे. टाईप दिस की अँड विच युजर इज दिस इज कॅक्टस. So how I know that the user is cactus? I know that the user is cactus because I already downloaded idrsa.pub file with idrsa. ह्या दोघा फाईल मी डाउनलोड केल्या. सो पब्लिक फाईल आणि आय डी प्रायव्हेट की फाईल ह्या दोघांना दोघा ह्या फाईल एकच फाईल असतात, फक्त इन्क्रिप्शन त्यांचं थोडंसं हे केलं असतं. सो पब्लिक फाईलमध्ये त्या युजरची इन्फॉर्मेशन असते, कोणता युजरची ही फाईल आहे. तर तिथे दाखवलं त्याने कॅक्टस फाईल, कॅक्टस युजर आहे. सो जर पब्लिक फाईल पब्लिक की कॅक्टसची असेल तर ऑब्विसली आय डी प्रायव्हेट की ही पण कॅक्टसचीच असेल. सो त्यामुळे मी काय केलं, आय यूज SSH -I and this ID private key and cactus user and this IP address, टार्गेट IP address एंटर केला. बूम, मला डायरेक्टली SSH ॲक्सेस भेटतोय. सो जर तुम्हाला SSH ॲक्सेस, टर्मिनल ॲक्सेस पाहिजे असेल तर आपण ह्या पण पॉसिबिलिटीने त्यापर्यंत पोहोचू शकतो. इथे मला पासवर्ड टाकायची गरज पडली नाही. SSH साठी पासवर्डची गरज पडणार नाही. व्हेरी इम्पॉर्टंट थिंग इज व्हॉट, if you know IDRSA key of any user of any target system, you don't need to input password for login. तर इथे मला पासवर्ड लागला नाहीये. इथे जर IDRSA नसते तर ऑब्व्हियसली मला पासवर्ड लागला असता, मला गरज होती. ठीक आहे. सो अशा प्रकारे आपण एक्सप्लॉयटेशन केलंय. त्यांनी सांगितलं याच्या पलीकडे करून दाखवलंय त्यांना. ठीक आहे. सो नेक्स्ट पॉइंट इज व्हॉट, the directory contain authentication key that allow the user authentication themselves is id underscore rsa. Correct. So download this file to your local machine and change. अच्छा, त्यांनी 600 एरर परमिशन सांगितली आहे and what I assign 400. Now use this information you have already gathered to work out the username of the account, then use the service key to the login and the server. What is smb.txt file? ओके, त्यांनी ते पण करायला सांगितलंय. चलो ठीक आहे, कोई बात नाही, अच्छी बात है. हम लोगों ने पहले से किया था. आता इथे मला एक फाईल शोधायला सांगितली त्यांनी SMBची. त्यामध्ये काय हे सांगितलं बघायला. ओके, cat and smb.txt. The flag is this. Finally we got a flag. SMB is fun. Yes, it is. Copy paste here. Boom, done. So SMB successfully exploitive. ओके, आता मला तुझा ही जे आहे कमांड ही पण दाखवतो, सेव्ह करून देतो. एक्सप्लॉयटेशन डन. ठीक आहे. ओके, बिफोर दिस यू हैव टू यूज परमिशन वाली कमांड. ठीक है. ch डाउनलोड what id underscore rsa. ठीक है. एंड id rsa.pub फ्रॉम .ssh फोल्डर. .sh फोल्डर असेल तर तिथनं आपल्याला काय करायचं आहे, या दोघा फाईल डाउनलोड करायच्या आहेत. ठीक आहे. अँड वन्स यू डाउनलोड दिस फाईल, कॅट कर id अंडरस्कोर rsa.pub ला. त्यामध्ये तुला काय भेटणार आहे, यू विल गेट देअर युजर नेम. सो नाव you can use this username here. Okay, and now what next? Change the permission 600 or 400 of this file id underscore rsa. राईट. सो अशा प्रकारे आपण एक्सप्लॉयटेशन पण केला. ठीक आहे. इन्युमरेशन कसं केला, एन मॅपिंगचा यूज करून. एन मॅपिंग मी तुला दाखवून देतो, काय एन मॅपिंग कमांड होती. ओके, ही आपली एन मॅपिंग कमांड होती. एन मॅप. ओके, इथे मी टाकतो इन्युमरेशन्स. हां,
इन्युमिनेशन हे केलं आपण, त्यामध्ये मला ही इन्फॉर्मेशन भेटली आहे. व्हलनरबिलिटी पण भेटली आहे. व्हलनरबिलिटी इज 3 पॉइंट समथिंग 0.5 RCE. बट पुढे मी काय केलं, एक्सप्लॉयटेशन असं पण केलंय. कसं? SMB क्लायंट नल युजर फाइंड करून प्रयत्न केला. अच्छा, इथे एक अजून एक मी पॉइंट नाही टाकला, इनम फॉर लिनक्सवाला. इनम फॉर लिनक्स, ओके, -a अँड IP ॲड्रेस. तर ह्याने जे आपल्याला भेटतं, शेअर फाईल, होस्ट इन्फॉर्मेशन, ब्ला ब्ला ब्ला, ह्या गोष्टी पण आपल्याला इथे भेटत आहे. ठीक आहे. ओके, सो हे भेटतं. फायनली आपण एक्सप्लोरेशन कसं केलं, SMB क्लायंट ह्या कमांडने, एलने आपण एक फाईल शोधली आहे, जी शेअर फाईल आहे, ज्यामध्ये फाईल्स शेअर केल्या असतात बाकीच्या लोकांसाठी. ठीक आहे. अँड त्यानंतर आपण काय केलं, SMB क्लायंटच यूज केलं आहे, सेम सर्व्हर IP, वॉट एव्हर द शेअर फाईल इज, अँड -u फॉर द युजर नेम, एंटर विल गेट ॲक्सेस. दिस इज फॉर ॲक्सेस. This is for what? For check share name file. There is a profile, and what is this? This is means, if you know the user, if you know SMB user, then you can use this thing. ठीक आहे. डाउनलोड, वन्स यू गेट ॲक्सेस, ठीक आहे, डाउनलोड RSA फाईल. आता RSA फाईल हे ऑप्शन आहे. सो ऑलवेज यू कॅन नॉट गेट .sh फाईल अँड लाईक RSA वॉट एव्हर. तुम्हाला हे ऑलवेज नाही भेटणार आहे. तिथे वेगळं पण ऑप्शन असू शकतो. इफ पॉसिबिलिटी, इफ देर इज अ .sh फोल्डर, you can find ID RSA key, and using this ID RSA key you can get a SSH access. Simple. This one is a way of exploitations. Got it now? येस सर. ओके, मी हे सगळं सगळं तुला कॉपी पेस्ट करतोय सीधा. तुझ्या सिस्टीम ब्राउज कुठे तुला स्टोअर करता येईल ते कर स्टोअर. ना येईल ना कॉपी करता येत ना? हो, करते. ठीक आहे, ठीक आहे. इनम एनमॅप पासून स्टार्ट होते ना हे, व्यवस्थित कळत नाही याच्यावर. काय काय कशावरती? इनम एनमॅप पासून स्टार्ट होतंय ना? हा हा, एनमॅप पासून स्टार्ट होतोय की. हे कोण कलर येस. मध्ये दाखवलं ना? आणि एंड एनमॅपिंग आपण कशावर स्टार्ट होते? करतो. इन्युमरेशन मध्ये तुला हो, बट जेवढं, ते हा, इनम फॉर लिनक्स जे आहे ना, हे बट ते एंड कॉपी करताना ना, हा, इनम फॉर लिनक्स आहे लास्ट स्टेप. त्यानंतर काय? त्यानंतर ते एक्सप्लोरेशन चालू कॉपी झालं नाही ना रे आपलं. झालंय. ते कॉपी नाही झालंय एक्सप्लॉयटेशन वाला पार्ट. अच्छा, लास्ट वाला कॉपी नाही झाला. ओके ओके, लेट मी कॉपी दिस हा, अँड सेंड IP करतो. पर्यंतच झालंय. अच्छा अच्छा, डन डन डन, कॉपी सेंड. ओके, थँक्यू. ओके, पूर्ण कॉपी कर आणि स्टोअर कर कुठेतरी. सांबा समजला पूर्ण? प्रॅक्टिस कर त्याचे एकदा. काहीच अवघड नाही. एक्सप्लॉयटेशन मशीन स्टार्ट करायचा आणि प्रॅक्टिस कर. ओके, मी हे सेम मशीन परत एकदा पण करू शकते ना प्रॅक्टिस माझ्या यस, सिस्टमवर? वाय नॉट, वाय नॉट, वाय नॉट. ओके. फक्त तुला आन्सर देता नाही येणार इथे. प्रॅक्टिस करू शकतेस. हा, ठीक आहे. आता एक काम कर. आता वाजले 10, मीन्स हम्म, ऑलमोस्ट खूप जास्त टाइम झालाय. टेलनेट स्टडी कर इथे. ठीक आहे, FTP स्टडी कर. ओके. आणि एकाच लेक्चरमध्ये आपण FTP आणि टेलनेट दोघांना पण कम्प्लीट करू. मग मला एक्सप्लेनेशन करायची गरज आली ओके. नाही पाहिजे. ओके, ठीक आहे. ओके, मला प्रॅक्टिस करून दाखवते का हो, तू SMBची? आता लगेच? जमली तर जमेल काय? मी करते स्वतः. आणि मला आता नाही फोटो करू सेंड शकत कर. कारण. ठीक हा, आहे, मला ठीक आहे, फोटो सेंड चालेल. कर.
हां आणि हो हो फोटो मीन्स चालेल. तू सगळ्या गोष्टी मला ना smb.txt फाईलपर्यंत गेली आहे तू, ह्याचा फोटो सेंड कर. ठीक आहे. प्रूफ दाखव की तुझाच सिस्टम आहे तो. मग आपण पुढे जाऊया. अदरवाईज नाही. बरं. सर तुम्ही हे लेक्चर आजच कुठेतरी करणार का पोस्ट? पोस्ट आहे आय गेस. नाही हे प्रायव्हेट करतो मी. हे तुला देतो फक्त लिंक. बाकीच्यांना नाही राहणार. चालेल काय? हो. नाहीतर मी काय म्हणत होती, माझा एक मेल आयडी आहे त्यावर आपण अपलोड करू शकत होतो ना? हां. आपण तिकडे करण्यापेक्षा हे प्रायव्हेट लेक्चर ठेवायचे. ठीक आहे. आता हे लाईव्ह आहे त्यामुळे दिसतं. बट थोड्या वेळाने मी जाईल सेटिंगमध्ये प्रायव्हेट कराल. मी नोबडी कॅन चेक धिस. ठीक आहे. हं. हां. आणि मला कसं ॲड कराल त्यात? तुला लिंक दिली तर ते तुला पण दिसेल की. फक्त तुला दिसेल. ओके. बाकी कोणालाच नाही दिसणार. ओके. ठीक आहे. ठीक ठीक आहे? आहे करा मग हे लवकर. हां, मी तिथून बघते. हो. ओके. हां.